तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी मुंबईतल्या ब्रीचकांडी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 92व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. आपल्या चिरतरुण आवाजानं सगळ्या जगाला भुरळ घालणाऱ्या आशा भोसले आज काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. पाहूयात. आशा भोसले यांच्या छातीत संसर्ग झाल्यानं त्यांना शनिवारी रात्री उशिरा ब्रीचकांडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज आशा भोसले यांचे पुत्र आनंद भोसले यांनी आशा भोसले यांच्या निधनाची माहिती दिली. उद्या दुपारी 4 वाजता आशा भोसले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टी, गायन क्षेत्र आणि कला क्षेत्रावर मोठी शोककळा पसरली आहे.